हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण कढी पकोडा कसा बनवायचा हे बघणार आहोत। त्यासाठी इथे मी 400 ग्रॅम दही घेतलेला आहे। त्यामध्ये आपण 3 चमचे बेसन टाकून घेणार आहोत। बेसन टाकून झाल्यानंतर दही आणि बेसन अगदी एकजीव असं करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनच्या ज्या गठुळ्या आहेत त्या निघून जातात। जोपर्यंत आपला कढी पकोडा रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। हे मिश्रण घट्ट असल्या कारणाने आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत। आपल्याला थोडंसं पातळ असंच मिश्रण रेडी करायचं आहे। हे बघू शकतात, इथे आपलं मिश्रण जे आहे ते रेडी झालेलं आहे। चला आता आपण कढीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया। त्यासाठी इथे मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात। त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे। तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत। मोहरी छान तडतडू द्यायची आहे। मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण पुन्हा अर्धा चमचे जिरे टाकणार आहोत। इथे कढीसाठी तेलाचा वापर केला तरीही चालेल, पण तुपातली जी कढी आहे ती टेस्टला फार अप्रतिम अशी बनते। जिरा मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आता आपण कढीपत्त्याची भरपूर अशी पाने टाकून घेणार आहोत। त्यानंतर आलं, लसूण आणि मिरचीचे जे वाटण आहे ते टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत। मिरची जी आहे ती कच्ची ठेवायची नाही, आपल्याला अगदी व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे, म्हणजे मिरची बाधत नाही। त्यानंतर इथे आपण छोटा अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत। तुम्हाला जर कढी पांढरी हवी असेल तर तुम्ही इथे हळद स्किप करू शकतात। त्यानंतर दह्याचं जे बॅटर आहे ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत। दह्याचं बॅटर टाकताना गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे, नाहीतर दही फाटण्याची शक्यता असते। त्यानंतर कंटिन्युअसली ढवळत राहून आपल्याला ही कढी 10 मिनिटं व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे। आपण वरतून ह्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकणार आहोत। कढी जी आहे ती आपल्याला कमी गॅसवरच शिजवून घ्यायची आहे आणि कंटिन्युअसली ढवळत राहायची आहे, म्हणजे कढी जी आहे ती फाटत नाही। अगदी मस्त व अप्रतिम अशी ही कढी लागते। ही कढी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत एन्जॉय करू शकतात किंवा नुसतीही पिली तरीही खूप अशी मस्त लागते। कढी जी आहे ती कंटिन्युअसली हलवत राहून शिजवून घ्यायची आहे। कढीला उकळी फुटू द्यायची नाही। तुम्ही बघू शकतात इथे 5 ते 10 मिनिटं झालेले आहे। ह्यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे गूळ पावडर टाकून घेणार आहोत। पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। कढीमध्ये मीठ जे आहे ते आपण लास्टला टाकणार आहोत। इथे कढीमध्ये चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे। मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे। तुम्ही बघू शकतात इथे कढी जसजशी उकळते आहे तसतसा कढीचा रंग डार्क असा होत आहे। खूप चविष्ट व मस्त अशी ही कढी लागते। ह्या पद्धतीने तुम्ही कढी एकदा नक्कीच ट्राय करून बघा, सगळ्यांना फार आवडेल। त्यानंतर यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीरही घालून घेणार आहोत।
कोथिंबीरमुळे कढीचा फ्लेवर जो आहे तो अजून छान लागतो. कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 मिनिट कढी आपण उकळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपली मस्त व गरमागरम अशी कढी रेडी झालेली आहे. ही कढी राईससोबतही खूप मस्त अशी लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.